मुलांनो, प्रीतमने शिक्षिकेला एक छोटा कुडका दिला. त्या कुडक्यामध्ये दोन हैदराबादी खेळ्यांच्या बांगड्या होत्या आणि एक स्वस्त अत्तराची बाटली होती. शिक्षिकेने ते मनगडावरती चढवलं आणि अत्तर मनगडाला फासलं आणि शिक्षिका त्याचा सुगंध देऊ लागल्या. वा, किती छान आहे. शिक्षिकेच्या बोलण्याने बाकीच्या मुलांना खूप मनावर चाललं. त्याच्याने प्रीतमचा चेहरा उजळला. तो हळूच येऊन म्हणाला, बाई, माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून माझ्या आईच्या वापरलेल्या बांगड्या आणि अत्तर मी तुम्हाला दिली. तिची एवढीच आठवण माझ्यापाशी आहे, खास माझ्या स्वतःच्या वस्तू आहेत. शिक्षिकेने चटकन त्याच्या केसावरून हात फिरवत म्हटले, प्रीतम, तुझी भेट त्या मागच्या भावना मला कळल्या. मला आवडली तुझी भेट. दुसरे कुणी असले हसले तरी वाईट ओढून घेऊ नको. त्याच्या आणि माझ्यातला अतूट धागा असा अधिक अधिक चिवट होत गेला. शिक्षिका कधी कधी त्याच्या वर्गाला शिकवत नव्हत्या, तरी सुद्धा त्यांच्यातले धागे नातं जे होतं ते विणत राहिलं. तो चांगल्या रीतीने मॅट्रिक म्हणजे 10वी पास झाला आणि मग हॉस्टेलला राहून 12वी झाला. त्याला NDमध्ये प्रवेश मिळाल्याचे त्याने मला पत्राने कळवले. दरवर्षी म्हणजे त्याला 12वीनंतर NDA नॅशनल डिफेन्स अकॅडमी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये प्रवेश मिळाल्याचे त्याने शिक्षिकेला कळवले. दरवर्षी त्याचं नवीन वर्षाचं शुभेच्छा देणारं पत्र येत होतं. मात्र शिक्षिका तिच्या वाढत्या संसारात गुरफटल्या होत्या. प्रत्येक वर्षी शिक्षिका त्याला उत्तर पाठविणच असं नव्हतं, पण प्रीतम अगदी काटेकोरपणे त्याचं कार्य करीत होता.